बाकी काय? हॅलो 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 हा दीदी, काल तुम्ही तिकडे त्या कालच्या त्या प्रकरणामध्ये तुम्ही गेलता काय? गेलता काय म्हणजे कुठून बोलायले तुम्ही? कोण आहे तुम्ही? पिंटू बोलायलो. अरे तुला ते पिंटू भाऊ, तुम्हाला पटलं का ते बोलणं? रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा? नाही घाणेरडे वळण लावायचे का आपल्याला? एका बाळांना दुसऱ्याला नावं ठेवतो आपण, शोभते का म्हणून? शोभते का? जिजा जिजाऊचे संस्कार आहेत का हे? आई बापाचे संस्कार आहेत का? नाही हो, पण कसं आहे आपल्या समाजामध्ये. अरे समाज काय? समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का? इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी. तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ? तुमचे पण विचार कसे घाणेरडे आहेत? ऐका ना, हा विषय नाही, मी तुम्हाला विचारा. अरे फोनच कसा केला तो दीदीला? लाज वाटायला पाहिजे ती फोन करायच्या आधी, दीदीला फोन करावं की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे. समर्थन आम्ही कोणाचं करत नाही दीदी. मग फोन कशाला केला मला? माणूस तुमचे फोटो आले म्हणून मी फोन केला. अरे तसला घाणेरडे माणूस कधीच माझा नसणार आहे. राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला त्याच्या. आपली माय बहीणच आहे, तसा विषय नाही. त्या पोरानं करून एक केली चुकी ती, आपलं काही त्याला समर्थन नाही त्या पोराला. मग समर्थन नाही तर फोन कशाला केलाय मला विचारायला? फक्त कसं आहे ते तुम्ही तिथे गेलते म्हणून ते फोटो आले. गेलते तर काय गेले? जाईल, रोज जाईल. घाणेरडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला? खरी गोष्ट आहे. मग अरे मला वाईट वाटायले तू मला फोन केला. करायला नव्हता पाहिजे, तुम्हाला पाहिजे दीदी गेली ती बरोबर केलं. हे बिलकुल वळणं चांगले नाहीत, हे मराठ्याचे वळण आहेत का हे? मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायली तुमच्या सारख्यामुळं. नाही तर काय ते पोरं काय करू लागले? माझे काय कमेंट मेन करू लागले तुमच्या फोटोवर म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लावला. बाकी काही विषय नाही. समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला? अकला गहाण ठेवू नका म्हणा राजकारण पायी. अकला गहाण ठेवू नका म्हणा राजकारण पायी. हा तुझ्या घरातल्या माया बहिणी बद्दल तसं लिहिलं काय करणार आहेस तू? नाही मारून टाकू एखाद्याला मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का? नाही नाही नाही, जाती वादच करायला नाही पाहिजे ताई. जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे. नाही तुमच्या बद्दल मी दिलं ना उत्तर द्यायला. मी म्हणाला बापा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली म्हणतो. टाकलं मी समाजाविषयी आपल्या. अरे समाजाला शोभते का हे असलं वागणूक? हा लाज वाटायला पाहिजे, कळायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला. हे शिकवण आहे का थर्ड क्लास? एवढं बेकार बेकार कमेंट करू लागले. मी दीदी गेल्या म्हणाले दीदी गेल्या म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना. कोण कॉमेंट करायला? मला पाठव स्क्रीनशॉट त्याच्या आई बापाला जाऊन भेटते. हे संस्कार आहेत का आई बापाचे? पाठव दीदी लगेच पाठव मला स्क्रीनशॉट.